नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. भाविकांना आलेले विविध अनुभव रोज तुमच्या समोर घेऊन येत असते. जर का तुम्हाला हे अनुभव आवडत असतील तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. आणि तुम्हाला तुमचे देखील काही अनुभव शेअर करायचे असतील तर ते तुम्ही मला कॉमेंटद्वारे फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर लिहून पाठवू शकता. फेसबुक आणि इंस्टाग्रामची आयडी आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नमस्कार, आज मी आपल्याला शेखर दादा यांचा अनुभव सांगणार आहे. दादा म्हणतात, माझी आई आज नाही, पण जेव्हा ती होती तेव्हा अगदी दिवस रात्र महाराजांचे नामस्मरण करत बसायची. तिचा माझ्यात खूप जीव होता, कारण सर्व भावंडात मी लहान आणि त्यात माझी तब्येत अगदी अशक्त. मी 8-9 वर्षाचा असेल तेव्हा घडलेली ही घटना आई मला नेहमी सांगायची. ती घटना ह्या ठिकाणी मी शेअर करत आहे. माझ्या बाबांनी पूर्ण परिवारासहित जम्मू काश्मीर येथे फिरायला जाण्यासाठी एका यात्रा कंपनीमार्फत नेले. आम्ही रेल्वेने प्रवास करत होतो. 40 गाव, भुसावळ अशी एकामागून एक गावे मागे टाकत आम्ही दिल्ली येथे पोहोचलो. त्यावेळी आमची गाडी जुन्या दिल्ली येथील स्टेशनवर थांबली होती. माझी मोठी ताई वृषाली मला घेऊन रेल्वे प्लॅटफॉर्मवर पाण्याची बॉटल घेण्यासाठी उतरली. मी प्रवासात खूप कंटाळलो होतो आणि रडरड चिडचिड करत होतो, त्यामुळे ताई मला थोडे गाडीबाहेर घेऊन आली होती. पण ताईला माहीत नव्हते की दिल्ली येथे 2 रेल्वे स्टेशन आहेत, एक जुने दिल्ली आणि दुसरी नवी दिल्ली. गाडी जुनी दिल्ली येथील रेल्वे स्टेशनवर जास्त वेळ थांबत नव्हती. त्यावेळी बाबा झोपलेले असल्याने ताईच मला प्लॅटफॉर्मवर पाण्याची बाटली घेण्यासाठी घेऊन गेली. प्लॅटफॉर्मवर खूपच गर्दी होती. ताईने माझा हात धरला होता, पण जेव्हा ताईने पाण्याच्या बाटलीचे पैसे देण्यासाठी माझा हात सोडला तेव्हा अचानक आमची गाडी सुरू झाली. लोकांची धक्काबुक्की आणि पळापळ सुरू झाली, कारण कोणालाच कदाचित माहीत नसावे की गाडी इतक्या लवकर निघेल. त्या लोकांच्या धावपळीत मी देखील भरकटलो आणि कुठेतरी चालत गेलो. मी रडू लागलो आणि जोरजोरात ताईताई हाक मारू लागलो. तेवढ्यात कोणीतरी इस्माने माझा हात धरला आणि मला घेऊन गाडीत चढला. माझी ताई मात्र मला घेतल्याशिवाय गाडीत चढलीच नाही. मला त्या व्यक्तीने माझ्या आईकडे आणून सोडले. ती व्यक्ती आमच्यासोबतच जम्मू काश्मीर ट्रीपसाठी आली होती, त्यामुळे ती मला ओळखत असल्याने त्याने मला प्लॅटफॉर्मवरून उचलून गाडीत आणले. गाडी स्टेशन सोडून पुढे निघाली होती. ताई खालीच राहून गेल्याने आईचा जीव काकुळतीला आला, कारण ताईला देखील इकडचे जास्त माहीत नव्हते आणि तिच्याजवळ जास्त पैसेही नव्हते. आईने बाबांना झोपेतून उठवले आणि सर्व सांगितले. तेव्हा बाबांनाही खूप मोठा धक्का बसला. बाबा गाडीची चैन ओढून गाडी थांबवण्यासाठी प्रयत्न करणार. तेवढ्यात कोणीतरी बाबांना म्हटले की तसे करण्याची गरज नाही, आता 5 मिनिटात नवी दिल्ली येथील स्टेशनवर गाडी जवळजवळ 20 मिनिटे थांबेल, तेव्हा आपण स्टेशन मास्तर यांना विनंती करून जुनी दिल्ली येथील रेल्वे स्टेशनला कळवू, ताईचा शोध घेऊ असे म्हटले. तेव्हा बाबा शांत बसले आणि गाडी थांबण्याची वाट बघत बसले. पण आईसाठी एक एक सेकंद जड जात होता. ती सारखी रडत होती आणि महाराजांना प्रार्थना करत होती. माझी माई म्हणजे ताईला घरात सर्व माईच म्हणायचे, सुखरूप लवकर आम्हाला भेटू दे. मी परतताना घरी न जाता सरळ तुझ्या दर्शनाला शेगाव येथे येईल असे म्हणत होती. त्या 5 मिनिटात आईने जणू काही अश्रूंचा पूरच ओसांडून वाहिला. तिकडे बाबांनाही ताईची खूप काळजी लागली होती, पण बिचारे शांत बसून वाट पाहत होते की कधी गाडी थांबेल. आणि थोड्याच वेळात गाडी नवी दिल्ली येथील स्टेशनवर थांबली. बाबा स्टेशनवर उतरले आणि स्टेशन मास्तर यांच्या ऑफिसची चौकशी करू लागले. तेवढ्या समोरून त्यांना ताई येताना दिसली. तिला पाहून बाबांच्या जीवात जीव आला आणि ते ताईला घेऊन गाडीत बसले. तेव्हा ताईने सांगितले की जेव्हा ती मागील स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर माझा शोध घेऊ लागली
तेव्हा मला गाडीच्या गाडियाने गाडीत चढायला सांगितले आणि पुढील स्टेशनवर गाडी 20 मिनिटं थांबेल तेव्हा स्टेशन मास्टर ह्याला फोन करून भावाचा शोध घेण्यास सांगितले. मग मी परत गाडीत चढले आणि इथपर्यंत पोहोचली. ताई परत आली म्हणून मी आनंदाने ताईला मिठीच मारली. आईने तर महाराजांचे खूप धन्यवाद मानले आणि आम्ही काश्मीर येथून फिरून आल्यावर पहिले शेगाव येथे महाराजांच्या दर्शनासाठी गेलो आणि 2 दिवस तिथे राहिलो. जय गजानन श्री गजानन गण गण गणात बोते. दादा तुमचे खूप खूप धन्यवाद की तुम्ही तुमचा अनुभव आमच्याबरोबर शेअर केला. आणि तुम्हा सगळ्यांना दादांचा हा अनुभव कसा वाटला ते कॉमेंटद्वारे नक्की कळवा. आणि आता वेळ आहे आपल्या प्रश्नमंजुषेतील आजचा प्रश्न विचारण्याची. आणि आपला आजचा प्रश्न असा आहे की खालील ओवीतील रिक्त जागा भरा. समर्थांचा लौकिक भला मी डॅश डॅश ऐकला आवडीने नवस केला भांगस्वामीस अर्पिण्याचा. तर जिथे डॅश डॅश आहे तिथला शब्द तुम्हाला सांगायचा आहे. आणि आता बघूया मागील प्रश्नाचं बरोबर उत्तर काय आहे. तर उत्तर आहे गोपाळराव पेटकर. आणि ज्यांनी बरोबर उत्तरं दिली आहेत त्यांची नावे पुढील प्रमाणे. पहिलं राजेश फरांदे, 2 ज्योत्स्ना जाधव, 3 कुसुम पडवळ, 4 संगीता शिंदे, 5 शिल्पास किचन, 6 सविता चौगुले, 7 बिट्टूज, 8 जया डोळस, 9 उर्मिला दामले, 10 विद्या वानखेडे, 11 रमेश काळे, 12 मीनाक्षी महाजन, 13 कृतिका गालिंदे, 14 रविकिरण सौंदनकर, 15 माधव शंकर जोशी, 16 सीमा पाटील, 17 मंगेश पुरी, 18 सुवर्णा शिंदे, 19 मधुकरराव चौधरी, 20 रेखा आहिरराव, 21 जया आंधळे. तर तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा जास्तीत जास्त सहभाग घेत रहा आणि बरोबर उत्तरं देत रहा. अनुभव आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करा. आणि तुम्ही तुमचे अनुभव मला कॉमेंटद्वारे फेसबुक किंवा इंस्टाग्रामवरती शेअर करू शकता. फेसबुक आणि इंस्टाग्रामची आय डी आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरु गजानन माऊली नमहा, गण गण गणात बोते.